माझ्या घरात सांगलंय मी. काय सांगलं? माझं जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मी तुळशीच्या लग्नात बसणार ना. म्हणजे तुझं होत नाही तोपर्यंत तू राहणार ना? राहणार नाही, उभंच राहणार नाही. सांग ओम्या, लग्नाला आलेल्या मंडळींनी तुझ्या घराकडे ए लग्नाला काय ते काय ते म्हणतात, काय काय? लग्नाला आलेल्या मंडळींनी फाव घेतल्याशिवाय जाऊ नये. पाव घेत. मंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया जर्मन्वती वेदिका क्षिप्रावेत्रवती महासुर नदी ख्याताचया गंडकी पूर्णात् पूर्ण जलय समुद्र सहित कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तर नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत, 7 वाजत येले. तर आता भटजी काका येते आणि आमच्याकडे पहिला तुळशीचं लग्न लावतील आणि त्याच्यानंतर मग वाडीतली लावणार. तर चला, आधी सगळ्यांनी लग्न करा, बाहेर घेऊन येऊ नको आणि जेवल्याशिवाय कोणी जाऊ नको. तर चला, आधी आपल्या तुळशीचं लग्न लावूया आणि नंतर मग वाडीतल्या तुळशींची लग्न लावणार. आणि बघा इली आहेत लग्नासाठी मंडळी इली आहे. चला चला चला. नवरो बघा. नमस्कार. श्रीमन महागणाधिपतये नमः. नमस्ते असनमस्ते अक्षतां समर्पयामि. श्रीमन महागणाधिपतये नमः. एका फुलानं 3 वेळेला पाणी शिंपडायचं. पिशवी दी मजा आली. वडून काढा पटापट. पावसाचा काय खरा नाही. जय देव जय जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रामाचा वटवा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. रचना शॉर्टकट. ओके. गोविंदा गोविंदा. अंतरपाठ हाय कोणाकडे रवा. हा, कोण म्हणणार म्हणा. चला कोण? अरे ते अरे प्रदीप भाऊ हो उडवा. अरे राजमणी सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचर चमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामः सदा सोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुयं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ध्रुवं स्मरामि. शुभमंगल सावधान. घे पाव द्यावा अशी काय पिशी आण जाय. ही पिशी कशी आणलं? मोठी आणायची. ही का ही पुरणार कसा बरोबर ना? कोणत्याची आण? मोठी आणलं ना पुरात. आता तू चक्की चालू करशी. तो बघ छोट्याची मोठी असतली. माझ्या तुळशीचा होऊ दे बघ. 5 किलो हो.
मागे राहू सगळे सगळे झाले ना की एका पिशात कतायचे सगळ्यांना गेले डब्बल 2 पंचे घेता विचार आधी घेऊन ये, पुढच्या एका बघते मग ह्यांका ती वाटा दे नको रे नको मी घेतोय तापवलं नाही त्यामुळे नको नको घेतलंय की बाद झाले हळद पिशी भरात आमच्याकडे पिशी बिशी आणायची मोठी ऐती आहे माका मी माझ्याकडे मोठी रे हा अरे शाबाश अरे ही का मोफत मोठी घेतली भरतली माझ्याकडे चल तू एकच घ्यावी आहे हा ही तुझी घे ह्याच्यात टाक चला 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 लग्नाक तुळशीचा नाही तुझा तुळशीचा झाला की तुझा लावचा तर चला मित्रांनो आमच्या तुळशीचं लग्न लागलेलं आणि आता खाली जोईलांच्यातही जाऊचा अबी जोईल त्यांच्या तुळशीचं लागणार तर चला पिशवी तर मी मोठी घेतलं आहे बबल्या फिरता आणि इकडे कार्तिकीची तयारी झाली आहे काय रे होय होय मोठी घेतलं ही बघा ही बघ कार्तिकीची तयारी झाली आहे तुळशीची तयार आहे हो बघ अक्षता कोण तो हो ना ब्लू बघतो काय करता तो होय तर हां कृष्णावर आणि तुळशीवर पाणी प्रोक्षण करायचं वृंदादेव स्नानं समर्पयामि स्नानार्थे शुद्धवृत स्नानं समर्पयामि अक्षता वाटला देवा होय देवा पाठी रवली रे आमच्या रांगोळीची काढ रांगोळी काढून झाली मगाशी काय ठेवलेला दडून ठेवलेलास की पाऊस लागलो मगाशी भारीच काढला मोपचकडे माल आणलेलो दिसता फटाक्यांचं लाव रे सगळं दूर गेलो सगळं नाकात हो पुष्को माल आणलेलो दिसता हर्षा अरे हर्षा अरे भारत ऐका घेत नाही रे का शुभमंगल सावधान तदेव लग्नं सुजंत देव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पते ते धुमेकं स्मरामि शुभमंगल सावधान वाजव रे काय वाजव अरे नवरो बघ काय बघ सोयीचं काय सांगा म्हणता उलटा डाव्या हातात पळी उजव्या हातान पाणी डब्बा केशव हनुमा पटकन घे नारायण महा मतो नव गोंदा काय रे पिशवी खाया ह्याच्यात ठेवायचे हो ओमकार आता 4 तुळशींची लग्न लागली आणि आता झोपेतनं उठलेलो वाटतं बाहेर ड्रेसिंग करत होते आज जरा म्हणजे पाया काय फ्रॅक्चर झालं की काय रे पुष्को माल कैसो होय तो काला
काय नाही हाताचे ऐसून होय होय जरा लागला होय लागला. म्हणजे इतकं क्रिकेट भारी खेळतोस तू. कॅची एका हातात घेऊसाठी मेरे राबताना मग आता टीम मधनं खेळणार आपल्या हो भारताच्या. वर्ल्ड कप देणार मला हा? माझ्या घरात चांगलंय मी. काय चांगलं माझं जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मी तुळशीच्या लग्नात बसणार ना. म्हणजे तुझं होत नाही तोपर्यंत तू राहणार ना. राहणार नाही उभंच राहणार नाही. बरं कोणाचा हर्षदा पुढे पुढच्या पत्रिका वाटून झाले छापूक दिलास. मग तुझा कधी या का लग्न. आता तुळशीची झाली तुळशीची आता माग ऐकत नाही. हा? इतक्यात ना आता हरकत ना. काय काय अरे काका सांगता तू कऊ बोरावा. त्या माझं लग्न होत नाही तोपर्यंत राहणारच नाही. दोघंकडे वांटा मग सांगते का हा. पोरगी बघित तो. तकडे बाबा येऊन येते त्याकडे सांगतो तोपर्यंत बाबा नाव नेत कधी. सांग ओमे लग्नाला आलेल्या मंडळींनी तुझ्या घराकडे ए लग्नाला काय ते म्हणतात, काय काय? लग्नाला आलेल्या मंडळींनी फॉव घेतल्याशिवाय जाऊ नये. पाव घेत रे या पोटी काय आहे काय आता या गाता भारी आहे. पावसा तो अरे माका लावशी तू इकडे 250 रुपये बॉक्स आहे तो नुसतो छे, काय मी नाही केलं काय हो जिलेबी हा? हा चिरमुरे हे बसा डायरेक्ट वाजवा रे. का वाजव ना वाजवा तुम्ही चक्की वाजवा घंटिकाय नमः विलेपनार्थे चंदनम् अक्षतांश समर्पयामि. एक पूर्ण हळद कुंकू अक्षता बुडवायचा आणि समयच्या महत्त्वाचं. भो दीप देवताभ्यो नमः. शुभमंगल सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया जर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता चया गंडकी पूर्णात् पूर्ण जलै समुद्र सहित कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तारावलं चंद्रवलं देव लक्ष्मी शुभमंगल सावधान. उडवा तुम्ही काय काय गो बघा तुम्ही त्याला कार्तिक रुपये दिसला नाही. कार्तिक आता बघ आधी आमचं काय रे हकड नव ते बघ हकडसून नव भारी आहे. तुझे ते दिले हां ह्याचे हां ह्याच्यात कितीचे ह्याच्यात कोणाचे होतात हां ओके हां चुरमुरे अण्णा हां या का तुझ्याकडे ओमे चल आता तुमच्याकडे चल उभं रे. उरतले ते नंतर कोण जायच नाही माहिती आहे ना. काय जाय घ्या असो तांदूळ मारतो पाठसून आता करू नाही ओमघे वेळेला धरून माझं लगीन झाल्याशिवाय म्हणजे म्हणता यांना कराच म्हणता काय रे ओमे बघूया खायता बघले ना पण म्हणता आधी लावा माझा नंतर मी म्हणतो होय ना. आधी माझा लावायचा नंतर माझा नंतर आमचा काळ लावू झाला असता.